एकदम काला फुलाचा गजरा नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या नव्या कोरा भागात मी विनय घाडीगावकर आपले खूप खूप स्वागत करतो। तर मित्रांनो, आज आपण जामसंडे गावातील लिरबादेवीच्या मंदिरात आलो आहे। तर हे माझ्या मामाचं गाव आहे, म्हणून मामाचा आग्रह होता इकडच्या होळीला तू ये। तर आज आहे 18 मार्च आणि आज इथे होळी साजरी केली जाते। नॉर्मली होळीच्या एक दिवस पुढे इथे होळी उभारली जाते। आदल्या दिवशी म्हणजे होळीच्या दिवशी होळी तोडून आणली जाते आणि इथे मंदिराजवळ ठेवली जाते आणि दुसऱ्या दिवशी ती उभी केली जाते। अशी इकडची खूप जुनी प्रथा आहे। काल रात्री ही तोडली आहे होळी, ते काही शूट करता आलं नाही कारण की काल आपल्या नारिंगरे गावातील होळी असल्यामुळे तिथे आपण होतो। तर म्हणून आज आपण इथे आलो आहोत आणि आज ही होळी कशी उभारली जाते हे तुम्हाला दाखवणार आहे या व्हिडिओतून। देवगडमधील ही सगळ्यात मोठी होळी आहे, म्हणून मामाचा जास्त आग्रह होता की हे पण तू शूट कर आणि दाखव देवगडातली सगळ्यात मोठी होळी कशी उभारली जाते। म्हणून इथे गर्दी पण खूप आहे, तुम्ही बघू शकता। सगळं आता होळी सजवत आहेत मागे आणि आता ती थोड्याच वेळात उभी केली जाईल। तर इकडची परंपरा वगैरे सगळं आपण जाणून घेऊया आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया। तर मित्रांनो, हा माझा मामा आहे याच गावातला आणि त्याच्या आग्रहास्तव मी इकडे आलो आहे। तर आज आपण त्याच्याकडून जाणून घेऊया जामसंड्यातली होळीचं महत्त्व आणि कशी ती साजरी केली जाते। ही पारंपरिक पद्धतीने इथे केली जाते पिढ्यानपिढ्या आणि ह्या होळीचं महत्त्व म्हणजे पूर्ण आमच्या जामसंडे आणि देवगड गावामध्ये एकमेव पूर्ण 12 वाड्या आणि इतर देवगड तालुका आणि सध्या बोलायचं म्हणजे देवगड जामसंडे नगरपंचायत ही एकच होळी एवढी आहे। त्याकडे इतर बाकी गावांमध्ये कुठली होळी नाही, सगळ्यांची एकच आहे। वाडीवार कुठे छोट्या मोठ्या होळ्या कुठेच दिसणार नाही आणि ही देवगडातली सगळ्यात मोठी होळी आहे देवगड तालुक्यातील। म्हणजे बोलायचं झालं तर जवळजवळ सिंधुदुर्ग जिल्ह्यातही म्हणता येईल, पण निदान देवगड तालुक्यातील तरी ही सर्वात मोठी 70-75 फूट कमीत कमी प्रत्येक वर्षाला होळी असते। आणि ह्या होळीचं विशेष महत्त्व म्हणजे इथे हे जे होळी आहे ती एक आंबा तोडला जातो साधारण काय मोठ्यात मोठा आणि तो आंबा कोणाचाही की कोणी सांगतं कुणाचाही किंवा इव्हन लोक सांगतात आमचा यंदा आंबा न्या देवासाठी म्हणजे आंब्याचं झाड न्या आंबा म्हणजे आंब्याचं झाड न्या। मग देवगडमधली कुठल्या पण घरात देवगड परिसरामधली बॉर्डरमधली गावाची जी बॉर्डर आहे त्यातले कोणी इथे येऊन लोक सांगतात की आमच्या आंब्याचं झाड बाबा देवासाठी जाऊ दे यंदा, किंवा मानकरी लोक इथले आहेत देवस्थानातली ती लोक जाऊन एखाद्या बघतात आंबा आवडला आणायला सोपा होऊन की कसा होऊन दे खडकाळ प्रदेशात होऊन की कशाला जास्त उंच पाहिजे उंच पाहिजे आणि त्याची म्हणजे घेरी बिरी अशी व्यवस्थित जाडीबिडी पाहिजे। आता हा यंदा आणलेला आंबा आमच्या गावामध्ये वाडीत ना जामसंडे खाक्षी इथून आणलेला आंबा आहे। मी आंब्याचं झाड आहे म्हणजे ओढत आणला ओढत म्हणजे हे आता कट्टावाशी ग्रामस्थ आहेत सगळे गाभीत समाजातले, तर त्या दरवर्षी म्हणजे यांच्याकडेच असतं होळीचं। ते फक्त मानकरी लोक आणि तिथल्या गावातले वाडीतले लोक मिळून तोडतात। ती किती अडचणीत असू दे होळी ती ही कट्ट्याचे लोक किमान 100, 110, 20, 25 तरुण तरणीबाण लोक येतात आणि ती ओढत इथपर्यंत आणतात
असं म्हणजे काल रात्री आणली काल रात्री आणलेली आणि होळी. एक जण आमच्या वाडीत असं बोलत होता की म्हणजे रात्री आणून ठेवतात किती 5 पावलांवर हां. तो तिथे खड्डा मारलेला होता आणि सकाळी परत ती तेवढी पुढे आलेली असते. बरोबर बरोबर ते खरं आहे. खरं आहे. हां आणि ते ऑटोमॅटिक कमी होतं अंतर ते हां खड्ड्यापासून. हा खड्डा किमान 1 पुरुषभर अधिक आहे हां उंच आणि तो पूर्णपणे कातळाच आहे. हां असं आहे. आता ते उभी करताना तू बघशीलच हां हे कसे करतात काय ते. आणि ही सगळी मेहनत हम्म, जास्त करून या कट्ट्यावासी यांची आहे. हां मानकरी फक्त मानापुरते कुठे दोरीला कुठे कशाला असे हात लावणार, हां होळीला हात लावणार. मग आता ही फक्त उभी मानाप्रमाणे. करून ठेवणार ही पेटवत वगैरे नाही ना. आज उभी करणार आता हां. संध्याकाळी हां आणि थोडी पेटवतात ते, पूजा वगैरे होते त्याची. हम्म, पण आमच्या लोकांचा सण उद्या, हम्म, लोकांची होळी कालपासून चालू झाली. हां. शासकीय सुट्टी आज आहे हम्म, पण आमचा सण उद्या होणार आहे. हम्म, म्हणजे नैवेद्य वाढी वगैरे देवाचं हे होतात मग आमच्याकडे आज झालं ते तुमच्याकडे उद्या होणार. उद्या हम्म. तरी जातीलच एक दीड तास जाईलच. मग आता काय फक्त याला एवढंच आता खूप सजवलं मेहनत आहे, खूप मेहनत आहे. आता अजून काय काय करणार आहेत. हां ह्याला आता ते दोन याला बांधून बघा असे याच्यावर केलं हां, हां, आहे हां. मोठ्या मोठ्या त्याने ती काट्या. उभी करणार ना. वाशे हां त्याने असे ठेंगारे हे लावून हम्म, टेपे लावून तशी उभी करणार. हां. हो, पलीकडे 2 रश्या टाकणार त्या बाजूला. हां, तिकडे थोडी माणसं राहणार, हम्म, इकडे थोडी माणसं. आता सुरू झालं हळूहळू. आंबेरा वगैरे बांधून झालाय आता. हम्म, त्याला झेंडा बांधतील आता मानाने हम्म. वरती सफेदवाला शेवट. हां. आणि मग ते करतील. माझ्याकडे पैसे जबरदस्तच नाही घेतोय मी.
अरे पण पाठी काय आहे तो जेवता काय काय रे किरण्या कॅन्डी तो खाजा पाराय लाव लवकर छोटा राजा आणि मोठा राजा इकडे बघ इकडे बघ फुलाचा गजरा फुलाचा गजरा हे छोट्या तुझ्याला सगळा माझा मल्हारी देव पावलाय देव माझा मल्हारी देव पावलाय देव माझा मल्हारी देव पावलाय देव माझा मल्हारी
सर्वात मुख्य होळी असते. तर मित्रांनो बघितलं की किती वेळानंतर होळी उभी झाली. सर्वात मुख्य होळी असतात आणि त्यासाठी किती खटपट करतात होळी उभी करण्यासाठी. वाजली द्या हो. आता पुढचा प्रोग्राम आला किती वेळ जरा उशीरच करणार नाही ते. हां मग तू थांबणार आहे तोपर्यंत? मार खावतो मग जरा उशीरच करणार जरा काळ मार खाणार म्हणजे मारणार ना काय लाकडं ते तिथे ना पूजा करायला येतात. हे गावीत लोक आहेत ना हां. ते मारणार ते करायला. मी मानकरी मानाप्रमाणे पूजा करणार. गाडी अगोदर कोगड असेच ना रे. पाच फेऱ्या मारणार त्याची पूजा कोण पुजारी? हा ते 12 मानकरी मानकरी. हां. 5 फेऱ्या मारणार देवळाला की होळीला? होळीला होळीला हां. त्या मिनिटात ते 5वी फेरी हे बघत राहणार आहे. हे असे लाईनी आणि ते अशी खाल्ला असतो कशी जाडी ती याची आंब्याची खोडाची ती काढली. ती मग ते पळतात. मग तेवढ्या याच्यात मिनिटात जराशी थांबा राहणार तिथे. 5 फेरी झाली की आणि पटकन पळणार. त्यात कोणाच्या तरी बसते ते. ज्या एकच चान्स असतो त्यांना या लोकांना कट्टेकारांना. तर मित्रांनो आता होळी उभी करून झाली आहे आणि आता मी निघालो आहे घरी. पुढे अजून बरंच थोडंफार बाकी आहे पण तेवढा थांबायला वेळ नव्हता. गावी घरी पण कार्यक्रम आहेत उद्याचे तर त्यासाठी घरी जावं लागणार आहे. आणि आता इथे दोघा तिघांना सांगितले आहेत व्हिडिओ शूट करायला. जर त्यांच्याकडून व्हिडिओ मिळतील तर पुढे काय होतं ते तुम्हाला दाखवू. आणि आता मी आणि बाबू चाललो आहेत घरी. खूप लेट झालं आहे. 8:30 नाही 8 वाजायला आले आहेत आणि अजून थोडंफार बाकी आहे म्हणून आम्ही घरी चाललो आहे. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओत. अजून दुसऱ्या गावातली होळी किंवा अजून शिगम्यात काय काय असतं कोकणात ते दाखवूया तुम्हाला. चला बाय बाय. बाय बाय. झोप येऊ लागली. सुरुवात झाली आहे मित्रांनो. अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी आपल्याला हे दृश्य बघायला मिळते. होळी पेटवायचं ऐकलं काय? ए बाबा आज धुतोय बघ काय आज धुतोय. आज ना दुकान उडी ना मी.